today we have a surprise for you. It's for our home, but it's gonna be exciting. So let's start the video. हॅलो गाईज, आज आम्ही व्हिडिओमध्ये खूप छान गोष्ट घेऊन आलोय. सो व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. 1, 2, 3. घरामध्ये छान डेकोरेट करण्याच्या गोष्टी बायच करत होतो. त्यापैकी एक अजून मोठी गोष्ट आता ऑर्डर केलेली आणि ती आम्हाला स्वतःला असेंबल करावी लागणार होती. त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी खूपच हेवी होत्या, तर आम्हाला असेंबल करायलाही खूप जास्त वेळ लागला होता. आणि मी दुसऱ्या दिवशी एकटीच असेंबल करत बसली होती. सगळेजण स्कूलला गेलेले, ऑफिसला गेलेले, तेव्हा मी एकटी हे काम करत बसलेली आणि बघणार किती पसारा झाला आहे सगळे करता करता. जेव्हा आपण स्वतःचं घर घेतो आणि त्या घरामध्ये एक एक गोष्टी बाय करतो ना, तेव्हा खूप सारं डिस्कशन हे ते गोष्टी इन्व्हॉल्व असतात. त्यामुळे त्या गोष्टींची जास्त व्हॅल्यू असते, जास्त अटॅचमेंट असते त्या गोष्टींसोबत. असेंबल करायला तर खूप वेळ लागला, पण सगळ्या माझ्या चेअर्स ऑलमोस्ट झाल्या होत्या डन आणि मी खूप हॅपी होती की हे फायनली झालं. नाऊ लेट्स सी द फायनल रिझल्ट. अँड फायनली सो हा व्हाईट आणि गोल्डन कलर मिक्स आमच्या घराला मॅचिंग डायनिंग टेबल आम्ही बाय केला आहे. वेफेवरून ऑर्डर केला आहे. हा आम्हाला डीलमध्ये भेटला ॲक्च्युली, नाहीतर तो $1,60,000 म्हणजे $2,000पर्यंत होता. पण आम्हाला $1,000 विथ प्रोटेक्शन प्लॅन भेटला, कारण की व्हाईट होता. सो आम्हाला ऑलमोस्ट हा $80,000 भेटला. कसा वाटला आमचा डायनिंग टेबल ते नक्की सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.